हॅलो फ्रेंड्स, रितूज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम पौष्टिक व झटपट अशी बनणारी चना चाट कसं बनवायचं ते बघणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी चणे रात्रभर भिजवून बॉईल करून घेतलेले आहेत। 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे चणे छान सॉफ्ट असे शिजतात। त्यानंतर यामध्ये आपण एक लहान बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत। एक लहान बॉईल केलेला बटाटाही टाकून घ्यायचा आहे। 2 ते 3 चमचे काकडी टाकून घेतलेली आहे। त्यानंतर यामध्ये आपण अर्धा बारीक कापून घेतलेला टोमॅटोही टाकून घेणार आहोत। ही रेसिपी अगदी पौष्टिक व झटपट अशी बनते। वेट लॉस साठी सुद्धा या रेसिपीचा खूप फायदा होऊ शकतो। त्यानंतर आपण यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही टाकून घेणार आहोत। अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठही टाकून घेणार आहोत। त्यानंतर पाव चमचा चाट मसालाही टाकून घ्यायचा आहे। थोडंसं काळं मीठही आपण यावर स्प्रिंकल करून घेणार आहोत। तुम्हाला जर हे चाट स्पायसी हवं असेल तर तुम्ही याच्यात हिरव्या मिरचीचाही वापर करू शकतात। त्यानंतर यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेणार आहोत। हे सगळे इंग्रेडिएंट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। जोपर्यंत आपलं चना चाट रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकतात इथे आपलं झटपट व चविष्ट आणि पौष्टिक असं चना चाट एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेला आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।